तर चला आता आपण जाऊया गणपती मंदिरामध्ये आणि इकडचा जरा रोड दाखवतो तुम्हाला. हाय फ्रेंड्स, तर मस्त असं दर्शन झालेलं आहे गणपतीचं. मागच्या व्हिडिओत तुम्ही बघितलंच की स्वामींचं दर्शन घेतलं, त्यानंतरच आम्ही सरळ पुढे आलो आणि गणपती मंदिरात आलो गणपतीचं दर्शन घ्यायला, जे उजरे गावामध्ये आहे. मी दर्शन घेतलंच, त्याबरोबर तुम्हीसुद्धा घेतलं. आय होप की तुम्हालासुद्धा हा व्हिडिओ आवडला असेल. मला तर खूप छान वाटलं, प्रसन्न वाटलं एकदम गणपती मंदिरात आल्याबरोबर. आणि बाहेरूनसुद्धा बघितलं तुम्ही की किती छान, म्हणजे एकदम मस्त असं मंदिर दिसतं आणि आतली मूर्तीसुद्धा खूप सुरेख आहे. हे स्वयंभू आहे गणपती मंदिर आणि पेशवेकालीनचं आहे ना हे. पेशवेकालापासूनची आहे ही मूर्ती, पण खूप छान आहे. आजूबाजूचा परिसरसुद्धा एवढा मस्त आहे ना, एकदम शांत वाटते. गणपती मंदिराच्या बाजूलाच बघा, इथे विहीर आहे, इथे सगळी घरं आहेत आजूबाजूला आणि त्या साईडला स्टेज आहे, कला रंगमंच, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम होत असतील इकडे. आणि दोन्ही साईडला मस्त अशा तुळशी आहेत आणि गाव पण बघा, आजूबाजूची घरं मस्त आहेत, अगदी जुन्या स्टाईलची आहेत घरं, पण खूप छान आहेत ना, मस्त अशीच घरं मस्त वाटतात एकदम. तर निघालो आता रिटर्न घरी जायला आणि मी तुम्हाला एक मूळ स्थान दाखवते गणपतीचं. तर हे बघा, श्री स्वयंभू गणपती मूळ स्थान गणेशवाडी. आणि इथे एरो पण दिलेला आहे गणपती मंदिराकडे जाण्यासाठी, पण हे इकडचं मूळ स्थान आहे गणपतीचं. तर जाता जाता ते सुद्धा म्हटलं तुम्हाला दाखवूया आपण. आणि झाड बघा, खूप उंच आहे. तर चला आता निघूया. व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.